गोयची संजीवनी आशिल्ले म्हादईक वाटोवपा खातीर राजकीय फुडारी आनी सामाजीक संघटना पेटून उठल्यात। पूण गोयच्या न्हंयांमदल्या प्रदूषणाचो प्रस्न म्हादय इतलोच गंभीर आनी महत्वाचो आसा। पूण दर एक प्रस्न सरकार सुटावो करतलो म्हूण वाट पळयनासतना दाबाळाच्या लोकांनी न्हंय वाटोवपाची मोहीम हातान घेतल्या। लोकांच्या यत्नाक यश लेगीत आयला। दाबाळची हूद न्हंय कोयर मुक्त जावन पयलींच्याच नेटान व्हांवपाक लागल्या। धारबांदोडे तालुक्यातल्या दाभाळ आणि निरंकाल गावची जीवनदायिनी आशिल्ल्या हूद न्हंयची अवतिकाय पळोवन थळाव्या लोकांक काकूळट आयली। कांय जाणांनी आपल्या सहकाऱ्यांच्या यादीन न्हंय कोयरमुक्त करपाची मोहीम राबयली। गावचे शेतकार सचिन तेंडुलकार हांणी मिनरल फाउंडेशना कडल्यान 2 कायाक घेतले। कायाक मेळ्ळ्या उपरांत 10 शेतकारांनी मेळून न्हंय निवळ करपाक सुरवात केली। पोरू मार्चान 2 फावटी आणि ह्या वर्सा फेब्रुवारी महिन्यात मिळून 3 टप्प्यात ह्या शेतकऱ्यांनी ही न्हंय निवळ केल्या। आमची बागायती म्हणजे कुळागर आहे जी आमची वडिलोपार्जित आहे आणि या बागायतीवरतीच आम्ही मोठे झालेलो आहे आणि लहानपणापासून आपण या नदीवरती म्हणजे याला आपण इकडे होऊन नाही म्हणतात त्याच्यावरती आपण वाढलेलो आहे। हे हुन्नेचंच पाणी आम्हाला आपण वरती बंधारा टाकून ते असं डायवर्ट केलेलं आहे। नदी डायवर्ट करून ते पाणी आपण आपल्या कुळागरात आणलेलं आहे। नदी कशी साफ ठेवता येईल आणि ती लोकांच्या सहभागाने स्थानिक लोकांच्या सहभागाने नदी कशी साफ ठेवता येईल याच्या माझ्या मते एक चांगलं उदाहरण आहे की जेवढं आम्ही आमच्या लोकांची नदीशी नाळ जोडून देऊ तेवढ्या त्या लोकांना नदीमध्ये इंटरेस्ट तयार होईल आणि जेवढा नदीमध्ये इंटरेस्ट तयार होईल तेवढा त्या संवर्धनामध्ये इंटरेस्ट तयार होईल। तर आत्ता आमच्या दाभाळ फार्मर्स सेल्फ हेल्प ग्रुपमधून पुढील भविष्यातील योजना म्हणजे सरकारने मला तरी वाटतं की हिंटरलँड टुरिझम बूस्ट करण्याकरता पॉलिसीमध्ये थोडे चेंजेस करायला पाहिजे। कारण हे टुरिझम न्यायचं असेल तर एक म्हणजे त्याला परवानगी पाहिजे पुढे आणि त्या परवानग्या सध्या तरी डिपार्टमेंटच्या अखत्यारीत नाही आहेत कारण ते पॉलिसी मॅटर आहे आणि ती त्यांनी घेणं माझ्या मते तरी आवश्यक आहे। हा जो विचार आहे की लोक गेल्यामुळे नद्या दूषित होतील हा एका बाजूला बरोबर आहे, पण त्याचबरोबर लोक नदीवर जास्त गेल्यामुळे नदीचं संवर्धनसुद्धा होण्यासाठी मदत होईल हे त्या बिहेवियर चेंज कम्युनिकेशनमधून आपल्याला दाखवता येईल। दाभाळची लोकवस्ती लागीलागी 5000ची, पूण गावांत चडशा लोकांची कुळागरां आसात। ह्या कुळागरांक ह्याच न्हंयच्या उदकाचेर निबून रावचें पडटा। देखून न्हंय वाटावली जाल्यार कुळागरां उरतली हे ह्या शेतकारांच्या लक्षांत आयलां। आता ही न्हंय नितळसाण मोहीम अशीच चालू दवरतले अशें शेतकार सांगतात। सरकारान हिंटरलँड टुरिझमाच्या धोरणात काय बदल केले जाल्यार कुळागर पर्यटनाच्या माध्यमांतल्यान अशा गावची उदरगत जावपाक शकता। दाभाळच्या शेतकारांचो हो देखदिणो वावर हेर गावच्या लोकां खातीर प्रेरणादायी जावन आसा। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।